आवडे निदान
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
पातालो चले सुख झाले सजनी रब पाता पाताले सजनी Ah!
मला पाहिजे पाषाणाची देव मला पाहिजे
Oh.
साहोनिया टाके घाये, साहोनिया टाके घाये, पाषाणचे देव झाला पाहे, तयारी ते दृढ मन करे साधाया कारण, बाल शस्त्र साहोनी गोळी, बाल शस्त्र साहोनी गोळी, शुरा ठाव उंच स्थळी, तयारी ते दृढ मन करी साधाया कारण, तुका भले सती अग्नल देखे जारिती, तयारी ते दृढ मन करे साधाया कारण, समजरण सरोजम सांद्रणीलाव जगदनेत पाणी मंडन मंडनाराम, तरुण तुलसी माला कंदनम गंजनेत्रम सदयद व्रास विठ्ठलम चिंतयामि, स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कार हो माता, त्रिपुटे साथी त त्रिपुटी जो वसे स्वामीचा स्वामी कृष्णा तटी हो, दीनानाथ श्रीनाथ स्वामी अनाथा, नमस्कार माझा श्री परब्रह्म गोपाल पायी माता टिंगला नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा, साहोनिया टाकी गाये पाषाणची देव झाला पाहे, तयारी ती दृढ मन करी साधाया कारण, प्रसुद प्रसंगी चिंतन रूपी शेवीकरिता निवडलेला अभंग विश्वसंत वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा, बहुतेकांच्या पाठ नसणारा जवळजवळ पाठातला नाही, वारकऱ्याच्या कानपाठ असेल, कानावरून गेलेला असेल, पण अभंग शब्द थोडे कठोर आहे अभंगातले, पण कळण्याकरता लय सोपा अभंग आहे राव, इतका सोपा अभंग आहे पहा, या अभंगामध्ये अशी गंमत आहे
तीन चरण फक्त दृष्टांत आहे गोष्टीसारखी. तीन चरण दृष्टांत आहे आणि एकच चरण असं आहे की त्याच्यात सिद्धांत. म्हणजे एका चरणाने सिद्ध होणारा सिद्धांत हा तीन दृष्टांताने सिद्ध होतो. तयारिती दृढ मन करी साधाया कारण. बस तेवढंच लावून जाणार. जुन्या लग्नात असायचं भाषेच्या दुसरं काहीच वागत नव्हतं फक्त तेवढं. पण ते का जर बंद पडलं का सगळं पेपाने बंद पडायचं. तसं हे बंद पडलं सगळं कीर्तन नाचलं पा. उज्या हाताला कळ लागली की डाव्या हाताने वाजलं, डाव्या हाताला कळ लागली उज्या हाताने वाजलं, आणि दोन्ही हाताला कळ लागली पेटी उचलून मग अंगावर द्या. विठाला सेवेला सुरुवात करण्याअगोदर परिहार देण्याची अत्यंत गरज आहे. आपल्या पवित्र प्रशस्त प्रसन्न अशा या गावामध्ये सुरू असणारा हा दत्त जयंतीच्या निमित्ताने सोहळा हा उत्सव साजरा होतो आहे. सगळ्यांचा या कार्यक्रमामध्ये असणारा सगळ्यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग. अवधूत चिंतन समिती आयोजित मार्गदर्शक या कार्यक्रमाचे दत्तभक्त विजयनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाने, तदनंतर माई चौहान माई यांच्या मार्गदर्शनाने सुरू असणारा हा सोहळा. अशी गुणवान मंडळी आहे या ठिकाणी. उत्कृष्ट प्रकारचे महाराष्ट्रात गाजलेले मृदंग सम्राट दवंस सरांना ओळखत नाही असा माणूस नाही कोणत्याही कानाकोपऱ्यातला. मी बीड जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि वाजवणं फार सुंदर वाटलं म्हणून विचारलं त्यांना. ते केशव महाराज म्हणून होते. आणि मग त्यांनी मला परिचय सांगितला. म्हटलं सर आणि आम्ही असतो कधी कधी बरोबर. ते माझ्या पाया पडायला लागले. म्हणजे फार मोठ्या माणसाची संगत आहे. कधी कधी जवळ लावून माणसं कळत नाही. म्हणून एक वारकरी संप्रदायामध्ये प्रतिष्ठा मिळवलेलं व्यक्तिमत्व म्हणजे दवंसर. अगदी सरळ वारकरी जीवन आहे. बसायला टाका नका टाको, मान मिळो ना मिळो, चहा मिळो ना मिळो, अगदी साधं भळ व्यक्तिमत्व याला वारकरी जीवन म्हणतात. नाही तर काही महाराज असे ताट असते पुढे गेले का हलत नाही, चालत नाही, डोलत नाही, बोलत नाही, गेला का काय ते कळत नाही. मोकळं जीवन याला वारकरी जीवन म्हणतात. उत्कृष्ट प्रकारचे मृदंग वादक आमचे मित्र दिनेश महाराज काय पकपक चालवतो असा मोकळा टमट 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 टमट. आणि सगळे गुणवान मंडळी आहे आमचे शिवराम महाराज बोराडे. काय आवाज ऐकत राहा वाटत. काय परमेश्वराने काही माणसाला आवाज दिले ऐकत राहा वाटत, पण काही काय इतके भेसुरी ओळखते पहा. त्याचा आवाज ऐकलं का असं वाटत त्याचे भेंजोग उचले. पण इथे सगळी एक एका होणी बळी मंडळी आहे. आमचे सुदाम महाराज आहे, सगळी ग्रामस्थ भजनी मंडळ, आमचे शिवाजी महाराज सुंदर असे शूटिंग करणारे, काय नाव, विनायक भाऊ ठोंबरे ज्यांची सिस्टीमय माझा लहान आवाज तुमच्यापर्यंत मोठा करून पोहोचवण्याचं काम त्यांच्याकडे आहे. विक्षेप न करता शांत चित्ताने ऐका. अभंगाचा सरळ अर्थ सांगतो, सरळ सरळ अर्थ एकदम सोपा आहे पहा. अभंगाचं पहिलं चरण दृष्टांत, तिसरं चरण दृष्टांत आणि शेवटचं चरण सुद्धा दृष्टांत. एकच चरण आहे का सिद्धांताच. पहिला दृष्टांत कोणता दिला, युद्धभूमी मूर्तिकार जसा मूर्तीला आकार देताना त्या दगडाला घाव घालतो, टोले मारतो, कितीतरी घाव त्या दगडाला सहन करावे लागतात, पण तो दगड देवत्वाला प्राप्त होतो का ज्याने दगडाचे घाव सहन केले. टाकीचे घाव सोसले, हातोड्याचे छन्नीचे घाव सोसले, तोच दगड देवत्वाला प्राप्त झाला. त्या दगडाप्रमाणे महाराज सांगतात तुम्ही मनाने दृढ राहा, कुठं चिरडू नका, फाटू नका, फुटू नका, मनाने ढिले पडू नका. बघा तुमचं साध्य तुम्हाला प्राप्त होतं की नाही. दुसरा दृष्टांत दिला, युद्धभूमीवर युद्ध करणारा योद्धा
समोरून आलेले योद्धे काय हार घालायला आलेले असतात का? बाण शस्त्र गोळ्या यांचा भडीमार करत असतात आणि याला सामोरं जाऊन कधी कधी प्राणाची आहुती देखील द्यावी लागते. जे मनाने दृढ राहतात तो दृष्टांत दिला, जसं बाजीप्रभूच त्याप्रमाणे मनाची दृढता ठेवा. या माता मावल्या म्हणायला लागल्या, काव तू कोबर आहे, आम्हाला तो मूर्तिकार सुद्धा माहिती नाही, युद्धभूमी आम्हाला माहिती नाही, मग आम्हाला समजेल, आम्हाला पटेल, आम्हाला कळेल पचेल असा एखादा दृष्टांत सांगा. मग तुकोबार आहे तो दृष्टांत सांगतात. सती जाणारी स्त्री, जसं आपल्या आपल्या देशामध्ये सती जाण्याची प्रथा होती, पद्धत होती, रूढ होती, ती एक चाल होती, बंद केली ती कोणी, अरुणगाव आपलं राजाराम मोहन राय बंद केली, अगोदर होती. आता ती सती जाणारी स्त्री ज्या वेळेला सती जायची त्यावेळेला धगधगत्या अग्नीमध्ये काय करायची, उडी टाकायची आणि जळत जळत मरायची. दोन वाक्य सांगतो कळले तर पहा, जळून मरणं वेगळं आणि मरून जळणं वेगळं, बदल आहे त्याच्यात. मरून जळणं सोपं आहे पण जळून मरणं अवघड आहे. त्या धगधगत्या अग्नीमध्ये उडी टाकायची आणि जळत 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 मरायचं, बाहेर पडायचं नाही. काय मनाची दृढता असेल हो त्या सती जाणाऱ्या स्त्रीची? परमार्थामध्ये तुम्ही आलात ना, मनाची दृढता अशी ठेवा, बघा तुमचं साध्य तुम्हाला प्राप्त होतं की नाही. विठाला विठाला काहो महाराज, मग आम्हाला जर कधी परमार्थ भजन पूजन कीर्तन भक्ती करायची जर आमची भावनाच झाली तर मग प्रपंच सोडावं लागेल का? नोकरीला राजीनामा द्यावा लागेल का? शेतीवाडी बंद का? दुकान बंद करायचं का? तुकोबारांना लिहायची गरज नाही. असू द्या, तुमचा संसार खुशाल सुखाने चालला ना, चालू द्या. संसार करूनही चांगल्या दर्जाचा परमार्थ करता येतो. बांधा सुंदर माळ्या खरे, असं असू द्या ना तुमचा संसार. कुणी कुणी सांगितला हो सोडायला? जसं आपण संसारात तशी संत मंडळी देखील संसारात आहे, त्यांनी देखील संसार केला. जशी आपल्याला मुलं बाळ तशी त्यांना सुद्धा मुलं बाळ होती. तुकोबारायला विठ्ठल नारायण काशी भगीरथी ही मुलं होती. नामदेव महाराजाला देखील मुलं होती. नारा विठा गोंदा माता हे चौघे पुत्र जन्मले पवित्र त्याचे वंशी दामा दामाचा दामा फुले का हो दामा दामाचा दामा फुले का हो दामा दामाचा दामा फुले का हो दामा आबू बाई बहिणी
चार मुलं आहे, याच्या पुढे चला। माऊलीला, माऊलीला देखील, ज्ञानोबरायला देखील चार मुलं होती। ऐकणारे म्हणतील गांजा आणला काय, पण माऊलीला मुलं होती चार। माऊलीचा पहिला मुलगा वेदवेत्ता शास्त्रवेत्ता, तो माऊलीला आई म्हणून हक मारायचा, वेद शास्त्र देती ग्वाही आणि म्हणते ज्ञानाबाई आई। माऊलीचा दुसरा जो मुलगा आहे तो योगी, योगाची माऊली, हा हा माऊलीचा दुसरा मुलगा आहे। माऊलीचा तिसरा मुलगा आहे साधक, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्य जगमाला ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप दर्शन हरे ताप, सर्वभूते सुखरूप ज्ञानोबा माझा। माऊलीचा सगळ्यात शेवटचा लाडका मुलगा आहे तो म्हणजे अनाथ, लालबाई माझी अनाथाची बाय, लालबाई माझी अनाथाची बाय। हा माऊलीचा, माऊलीला म्हणूनच त्यांनी संसार केला, आपल्यालाही मुलं बाळ, त्यांनाही मुलं बाळ, तेही संसारात, आपणही संसारात। नाही नाही, संसार करून एक गोष्ट बोलतो, देवाला त्यांचा संसार सुद्धा आवडलं, आपला परमार्थ आवडतो की नाही कुणास ठाऊक, संसार देखील आवडला, देव करू लागले त्यांचा संसार, चर्मरंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे विनिसिले माया सावत्या, कृपू लागे सजनाच्या साह्या विकू लागे मास। अर्थात त्यांचा संसार देखील देवाला आवडला, म्हणून का आवडला त्याच्याकडेच मला पुढे जायचंय। संसारामध्ये उभ्या आयुष्यात ज्यांना स्पर्श झाला नाही ते ज्ञानोबाराय सुद्धा म्हणले सोडू नका, अजनी संसारी देवा रे कृपारी, अजनी संसारी देवा रे संसार, संसार सोडू नका। हाच प्रश्न एक वेळेला शुकाला पडला, व्यासजी शुकाला उपदेश करत होते। देवी भागवतातला थोडा मुद्दा सांगतो, देवी भागवतामध्ये शुकाचा विवाह झालेला, व्यासांचा देखील विवाह दाखवला का? आता तुम्ही म्हणाल भागवतामध्ये असं का आणि देवी भागवतात असं, त्याचं कारण सांगतो। ही कथा पद्मकल्पातली आहे आणि ते भागवत सारस्वत कल्पात नाही। कृता, त्रेता, द्वापार आणि कलियुग, कृतायुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, ही चार युग ज्या वेळेला जातात त्यावेळेला एक महायुग होत असत। असे 71 महायुग होतात त्यावेळेला एक मन्वंतर होत, असे 14 मन्वंतर ज्या वेळेला होतात त्यावेळेला एक कल्प होतो।
आणि एक कल्प झाला की ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि एक रात्र होत. बघा ते आपल्या आपल्या आपलं कामच नाही, विचार करा काय थोरा मोठ्यांचं आयुष्य होत. हिरण्यकश्यपूचं आयुष्य पाहणं, 1,60,30,10,700 वर्षे 9 महिने किती रिपीट करू का, 1,60,30,10,700 वर्षे 9 महिने आयुष्य हिरण्यकश्यपूला. याच्या पुढे चला 14 चौकड्या लंकानाथा. रावणाचं आयुष्य काढलं ते म्हणले 14 चौकड्या कृतात्रेता द्वापार कली, अशा 14 × 4 = 54 युग आयुष्य रावणाला. पुढे चला याचे 99 सहस्र राया दशरथा, दशरथाला किती 99 सहस्र आयुष्य. याच्या पुढे चला 14 कल्प आयुष्य मार्तंड्य मुनीला, 14 कल्प मार्तंड्या पडे ते रोम आर्षणाचा एक रोम जडे. 14 कल्प आयुष्य मार्तंड्य मुनीचं पूर्ण झालं की मग रोम आर्षणाचा एक रोम जडायचा. असे रोम आर्षणाच्या अंगावर 3.5 कोटी रोम, मग एक रोम बरोबर 14 कल्प, तर 3.5 कोटी रोम बरोबर किती कल्प, 49 कोटी कल्प आयुष्य रोम आर्षणाला. रोम आर्षणाच्या अंगावरचे 3.5 कोटी रोम झडले का मग बगदलव्याचा एक निमिष व्हायचा. बगदलव्याचा एक निमिष होण्याकरता 3.5 कोटी रोम झडले पाहिजे आणि इकडं एक रोम झडण्याकरता 14 कल्प गेले पाहिजे. असे बगदलव्याचे सगळे निमिष पूर्ण झाले का मग वट हंसाचे उपडे पिठ, वट हंसाचा एक पीस उपटायचा, म्हणजे वट हंसाचा एक पीस उपटण्याकरता बगदलव्याचे सगळे निमिष झाले पाहिजे. बगदलव्याचा एक निमिष होण्याकरता रोम आर्षणाचे सगळे रोम झडले पाहिजे आणि रोम आर्षणाचा एक रोम झाडण्याकरता इकडे 14 कल्प गेले पाहिजे. असे वट अंशाचे सगळे पीस झडले की तो श्वास जाण भ्रुसुंडीचा, त्यावेळेला भ्रुसुंडीचा एक श्वास होत होता. मग मरणांतपुरे भ्रुसुंडीचा तो एक दिवस जाण कुरमाचा. काय आयुष्य दादा, आपल्याला दिवसाला 21,600 वेळेस श्वास लागतो आणि त्याचा त्यावेळेला एक श्वास होत होता. याचा एक श्वास, असे सगळे श्वास पूर्ण झाले की मग बगदलव्याचा याचे मग, म्हणजे त्यांच्या आयुष्याचा ना आपल्या आयुष्याचा विचार करा. आपल्याला आयुष्य दिलं हक्कानं जगण्याकरता 100 वर्षाच, अल्प आयुष्य मानव दे शतगणी लेते अर्धरात्र काय, म्हणजे 100 वर्षाचं आयुष्य 50 झोपेत गेले, राहिले 50, 50 मधले पहिले 25 असे शिवल्या बावल्या करायमध्ये जातात, राहिले किती 25 मधले 80 च्या पुढचे 20 काहीच कामात राहत नाही, ते काढून टाका. राहिले 5 वर्षे, परमार्थ करायचा कधी झाला. एक तर आयुष्य फार थोडं, प्रत्येक युगामध्ये आयुष्य गणना कमी होत गेली. 100 वर्षाचा हक्कानं जगण्याकरता 100 वर्ष जगताय का दादा, याची 5 कारणं. पहिलं कारण आहे व्यसन, दुसरं कारण आहे परस्त्री गमन, तिसरं कारण आहे अतिझोप, चौथं कारण चांगल्या माणसाची निंदा करणं आणि 5वं कारण आहे विनाकारण निर्माण केलं जाणारं वैर. ज्याला 100 वर्ष जगा वाटत असेल त्याने या 5 गोष्टी जीवनामध्ये सहसा टाळाव्या. सरस्वत कल्पातली आहे आणि ती पद्म कल्पातली, म्हणून हा फरक आहे. कारण प्रत्येक युगामध्ये व्यास वेगळे होते ना सर, व्यास ही पदवी आहे, व्यास हे नाव नाही. जसं सरपंच ही काय पदवी, तसं व्यास नावाची पदवी आहे. मग आताचे जे कलियुगातले व्यास आहे ते कृष्णद्वैपायन. मागचा प्रत्येकाचा इतिहास वेगळा आहे. आतापर्यंत 27 वेळा कृतयुग गेलं, 27 वेळा त्रेतायुग गेलं, 28 वेळा द्वापार युग गेलं आणि 27 वेळा कलियुग गेलं. आता 28 सवी वेळ चाललेली, 5,500 वर्ष पूर्ण झाले, 4,32,000 वर्षाचं कलियुग आहे. 28व्या कलियुगामध्ये देव विटेवर उभा राहिला. आपण आरती म्हणतो की नाही, युगे 28 विटेवर उभा, पुंडलिकासाठी भगवान परमात्मा पंढरपूरमध्ये उभा राहिला. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला हे दाखवाना विठुरायाचे पंड. जाऊ द्या ते आपलं पण शब्द गोड आहे त्याच्यातले. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाले, कानू पात्रेला देवाना मंदिरात जागा दिली. भक्ती करून भक्ताला आला भेटाया श्री हरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. काय होता काय गोड वाटता आहे त्यांना. मग एक काळामध्ये असं गाजलं होतं हे गाणं,
कुठं पंढरपूरला कुठं जा कोणत्या का कोणत्या टपरीवरतीच गाणं चालू भक्त पुंडलिकासाठी दादा त्याच्यात शब्द गोड होते रचना कोणी केली असेल ते आपलं नाही शपक आहे पण शब्द त्याच्यातले गोड होते जाऊ द्या सारस्वत कल्पद्म कल्पातले म्हणून हा फरक आहे व्यासांचा विवाह झालेला आणि शुकाचा पण विवाह शुकाने करावा म्हणून व्यास उपदेश करतात की बाबा तू विवाह कर कारण संसार करून देखील चांगल्या प्रकारचा परमार्थ करता येतो ग्रस्त आश्रमामध्ये राहून सुद्धा आणि मग शुक ऐकायला तयार नाही आणि असंच आहे घरच्या वैद्याचा गुणच येत नाही म्हणून तर म्हणतात ना ज्याचं काटतं वायर म्हणे ना त्याच्या घरातल्या वायरी लोंबतच राहते टेलरचे कपडे फाटकेच राहत्या गवंड्याचं घर पडकच दिसत आणि मग सांगितलं जा जनकाकडे उपदेश करण्याकरता जनकाकडे पाठवतात ज्या जनकाकडे शुभजी येत आहे हा जनक अगोदर याला 500 बायका जनकाला जनकाला 500 बायका शुकानं विचार केला हा काय आपल्याला सांगणार मुक्ती कशी मिळणार म्हणून सांगितलंय बापाने की त्याचं वचन आहे म्हणून जातात तिथपर्यंत जनकाच्या दरवाजावरतीच वॉचमॅन लोकांनी अडवलं आता हे सिक्युरिटी डिपार्टमेंट मुळात ताट डिपार्टमेंट असत कोण आहे मी शुक आहे मी शुक आहे असं म्हणल्याबरोबर 3 दिवस त्या मी शब्दावर संवाद चालला होता कुणाचा शुकाचा आणि त्या गेटमॅनचा म्हणजे ज्याचे वॉचमॅन मी शब्दावर 3 दिवस बोलू शकतात तो जनक कसा असेल विचार केला आतमध्ये प्रवेश मिळतोय शुकाला जनकाने एक दृश्य पाहिलं शुकाने जनकाचा यज्ञ चाललेला होता आणि त्या यज्ञाची संविधा संपली म्हणून जनकाने आपला उजवा पाय त्या यज्ञ कुंडामध्ये टाकून दिला आणि अग्नि प्रज्वलित केला शुकानं ज्या वेळेला पाहिलं बापरे हा माणूस सामान्य नाही काय अधिकार अग्नि प्रज्वलित झाला ब्राह्मणांचं लक्ष गेलं मंत्र चालू होते आणि जनकाचा पाय दिसला यज्ञ कुंडामध्ये ब्राह्मणांनी पाय वर उचलला आणि संविधा यज्ञ कुंडामध्ये टाकली तर एक आश्चर्य झालं जसा अगोदर जनकाचा पाय होता तसा पूर्ववत पाय जनकाचा झाला आणि हे शुकाने पाहिलं शुक म्हणला आता आपल्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळणार काय विद्वान माणूस विचारला आज येऊ का कोण आहे म्हणे मी शुक आहे जनकाने सांगितलं बरोबर आणलेलं गवा टाकून द्या ना आत या त्यांना असं वाटलं हे दंड कमंडलू हे सगळं टाकून दिलं येऊ का आत म्हणे कोण आहे मी शुक आहे बरोबर आणलेलं गवा टाकून द्या ना आत या लक्षातच आलं नाही शुकाचे मग मी शब्द काढून टाकला आत येऊ का कोण आहे म्हणे शुक आहे आता या आतमध्ये शुकाला प्रवेश मिळतो तितक्यामध्ये तिथं अशी एक कथा आहे का नारदजी त्याच वेळेला आले नारायण श्रीमान नारायण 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 नारदजी आतमध्ये बोलवताय जनकजी आणि शुक आणि नारद बरोबर जवळ बसले प्रश्न पडला अगोदर वळायचं कोणला कुजेचा मान अगोदर कारण शुक जर पाहिला तर आपल्या गुरुचा पुत्र आहे आणि नारदजी भ्रमण करणारा महात्मा नाराज होईल जर शुकाला वळलं अगोदर पूजन केलं तर त्या आश्रमामध्ये जनकाच्या एक स्त्री होती आणि त्या स्त्रीला विचारलं की अगोदर पूजन करायचं कुणाचं तिनं सांगितलं 5 मिनिटं थांबा ती अशी नटली देव्यानी साडी घातली उत्कृष्टाची चप्पल घातली ब्युटी पार्लर मध्ये भवाया कापल्या आता ते लेडीज कापतात यात नवलच नाही माणसं सुद्धा काय कमी राहिले नाही सर
दिवस दिवस लोक ब्युटी पार्लर मध्ये सापडते. बरं आता माणसं सुद्धा ते भावाया कापायला त्याच्यावर का मोर बसायला का. या सौंदर्या करता आपण किती किती वेळ बर्बाद करतोय दादा. सौंदर्या करता थोडीशी त्वचा काळी पडली का लगेच प्लॅस्टिक सर्जरी. लाखो रुपये खर्च करताय लोक सौंदर्य करता. कोण करो कोरपडीचा रस चोळायला बिब्याचं तेल लावा म्हणलं तर लावतील लोक. सौंदर्य करता. जुन्या काळामध्ये हे जुने म्हातारे असतील या म्हाताऱ्यांना विचारून पहा काय कसलं साबण काय काय नसायचं. विहिरीतून एक बादली काढायची थोडीशी माती अंगाला चोळायची हर हर गंगे केसापासून नखापर्यंत माणूस शुद्ध होतो पवित्र व्हायचं हर हर गंगे. आता त्याच्यानंतर साबण आला सगळ्या कुटुंबाकरता एक साबण असायचा तेवढ्यावर सुद्धा भागलं विज्ञान त्याच्याही पुढे गेलं. म्हाताऱ्या माणसाचं साबण आलं लहान लेकराचं आलं चिल्ड्रन त्या लहान लेकराचं म्हाताऱ्याला चालणं म्हाताऱ्याचं लेकराला चालणं बाईचा अलग माणसाचा अलग आजी सासूचा अलग खापर सासूचा त्याच्यापेक्षा अलग. बरं एवढ्यावर सुद्धा थांबलं नाही विज्ञान याच्याही पुढे गेलं. आता प्रत्येक माणसाला याच्या साबणानं वागलं. प्रत्येक माणसाचा साबण प्रत्येक शरीराच्या अंगाचा वेगळा. हेड वॉश फ्रेश वॉश हँड वॉश किती वॉश निघाले सोना बाद चांदी बाद एवढं करून फिर भी गंदा. कस कस युग आहे दादा. या सौंदर्या करता लोक किती वेळ बर्बाद करायचे. मी एकाची इथं कुंडल पाहिलं असं भोवईला काय कार्टून दिसतात लोक. मला एकाने विचारलं म्हणे महाराज इथं कुंडल असायचं काय कारण. हे ठीक आहे बा कानो मे कुंडल हे शास्त्र मानले कानात कुंडल पण मग इथं असायचं. आता मी माझ्या पद्धतीने डोकं चालवलं सर. मी त्याला म्हणलं काय झालं तो कान टोचायला गेला असेल. कान टोचायला बसला आणि कान टोचायला सुरुवात करायची तितक्यात लाईट गेली असेल आणि कानाच्या ऐवजी इथं छेद झाला असेल. मी तर अशी माऊली पाहिली लाल चप्पल लालच साडी लालच ब्लाऊज आणि केस सुद्धा लालच. किती किती वेळ आपण बर्बाद करायला. मी काही तरुण लोकांच्या गप्पा ऐकल्या बोलले महाराज अरे हम तो इसके बाल पे मर गए हम तो इसके चाल पे मर गए हम तो इसके ढाल पे मर गए चाल पे मर गए बाल पे मर गए. सच्ची में वो मर गए जिंदा तो वही है जो आलू सह के लाल पे मर गए. जीवनामध्ये आपण कुठे वेळ बर्बाद करतोय. अरे ज्याला वेळेचं महत्व कळालं नाही त्याला देवाची प्राप्ती कधीच होऊ शकत नाही दादा. एक एक वर्ष किती मोलाचं आहे. नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला विचारा. एक महिना किती मोलाचा असतो. गरोदर असणाऱ्या स्त्रीला विचारा. एक 7 दिवस किती महत्वाचे असतात. सप्ताह करणाऱ्या संपादकाला विचारा. एक दिवस किती महत्वाचा आहे. मजुरी करून पोट भरणाऱ्या कामगाराला विचारा. एक एक तास किती महत्वाचा आहे. अर्ध राज्य काळाला देऊन 1 तास आयुष्य मागणाऱ्या सिकंदराला विचारा. 1 मिनिट किती महत्वाचा आहे. वॉटर सेंटर मध्ये स्फोट होण्या अगोदर 1 मिनिट बाहेर पडला आणि वाचला त्याला विचारा. 1 सेकंद किती महत्वाचा आहे. ऑलिम्पिक मध्ये ज्याचं गोल्ड मेडल हुकलं त्याला विचारा. आणि नाहीच कुणी भेटलं तर स्वतःच्या मनाला विचारा आपण किती वेळ बर्बाद करतोय. विठाला विठाला ती ती स्त्री अशी अशी नटली उचोष्टाचाची चप्पल तोंडाला फरून लवली लावली आणि नारदाच्या आणि व्यासाच्या बरोबर शुकाच्या मध्ये जाऊन बसली. थोडीशी जागा होती. ती बसल्याबरोबर नारदाने अंग चोरलं कुणीतरी स्त्री बसली म्हणून. पण शुकाचं मात्र स्त्री आणि पुरुष हा भेदच ज्याच्या अंतकरणात राहिलेला नाही. भागवतामध्ये उदाहरण आलेलं आहे शुकाच्या बाबतीमध्ये माऊलीने एक ओवी खर्च केलेली आहे. जन्मतेनी प्रसंगे
स्त्रीदेह शिवणी अंगी, म्हणजे जन्माच्या वेळेला फक्त स्त्रीचा अंगाचा स्पर्श त्यांना झालेला, नैष्टिक ब्रह्मचारी शुक माऊली ज्ञानोपाय. आणि मग विचारलं कुणाची करायची पूजा, म्हणजे शुकाची करा, कारण नारदाने अंग चोरलो, पूजन आटोपलं. मी एक प्रश्न घेऊन आलो होतो जनकजी तुमच्याकडे, जनकानं सांगितलं हे बघा प्रश्न उत्तराचा विषय नंतर होईल, पण आमच्याकडे एक रिवाज आहे, प्रथा आहे, इथलची पद्धत आहे या मिथिला नगरीची, का आलेल्या अतिथीचा अगोदर सत्कार आमच्या मिथिला नगरीच्या पद्धतीने करावा. काय काय सत्कार आहे, अगोदर गावातून मिरवणूक काढावी लागेल. मिरवणूक निघाली शुकाची आणि शुकाने शुकाच्या हातामध्ये परात दिली जनकाने, पाण्यानं भरलेली आहे, काठोकाठ पाण्यानं भरलेली आहे, आणि सांगितलं शुकजी या परातीतलं पाणी खाली सांडायला नको. पुढं सगळे वाजंत्री आहे, सडा समर्जन केलेलं आहे, रांगोळ्या काढलेल्या, माता मावल्या कुमकुम तिलक करताय, मध्येच कुठतरी मिरवणूक थांबायची, कुणी आनंदाने नाचायची. प्रत्येक गल्लीमध्ये मिथिला नगरीच्या ती मिरवणूक जात होती. ज्या वेळेला परत आणि महालामध्ये जनकजी बसलेले आहे, शुक आतमध्ये जाताय आणि जनकाला विचारताय, द्या की म्हणले माझ्या प्रश्नाचं उत्तर. जनक सांगतात तुझ्या प्रश्नाचं उत्तर कधीच दिलंय, माझा प्रश्नच तुम्हाला कळाला नाही तर कसं उत्तर द्याल. म्हणले मिरवणूक आल्यानंतर आलेल्या अतिथीच्या प्रश्नाचं उत्तर मिळत असतं, हा मिथिला नगरीचा रिवाज आहे. सांगा तुमचा प्रश्न काय. शुकानं सांगितलं मुक्ती मिळवण्याकरता माणसाने प्रयत्न करावा का संसार करून परमार्थ करावा, हे हा प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे आलोय. त्यावेळेला जनक सांगले मग याचं उत्तर दिलंय ना मी. कसलं उत्तर ऐका म्हणले, तुम्ही मिथिला नगरीच्या प्रत्येक गल्लीत फिरत होता, हो बरोबर आहे, मग खरंच सांगा. शुकाला विचारलं का मिथिला नगरी कशी वाटली. शुकानं सांगितलं पाहिलीच नाही तर वाटायचा प्रश्न काय, म्हणजे माझं लक्ष परातीकडे होत ना, ते पाण्याने भरलेली परात, त्यातलं पाणी सांडायला नको, परातीकडे लक्ष होत. मग म्हणले हेच तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, मिथिला नगरी फिरून सुद्धा तुला मिथिला नगरी सांगता येत नाही, असं संसारात राहून सुद्धा खुशाल संसारामध्ये राहा, पण चित्त मात्र भगवंताच्या चरणाकडे ठेवा. संसारी आसावे असं दिन चालवे, चरणाजवळ ठेवायचं. संसारात खुशाल राहा तुम्ही, संसार हा करायचा तनन आणि परमार्थ करायचा मनन. काय बोललो, संसार तनाने करा आणि परमार्थ मनाने करा. ऐका याची तुम्हाला याच्यातनं फार मार्मिक विषय सांगते. या तनाची शुद्धी करायची का,
मनाची शुद्धी करायची का? बोला बोला. धनाची शुद्धी करायची का? गर्भाची शुद्धी करायची का? सोपा उपाय सांगतो. धनाची शुद्धी करायची का? बोला ना, बोला ना. आज उपाय सांगून देतो तुम्हाला. धनाची शुद्धी करायची, गर्भाची शुद्धी करायची, तनाची शुद्धी करायची, मनाची शुद्धी करायची, धनाची शुद्धी करायची ती दानानं होत असते, गर्भाची शुद्धी संस्कारानं होत असते, तनाची शुद्धी स्नानानं होत असते, आणि मनाची शुद्धी भगवान दत्तात्रेयाच्या ध्यानानं होत असते. मन मन हे परमार्थ मनाना आणि प्रपंच तनान शरीरान. एका बाईनं दिवाळीचा सण होता आणि आपल्या लेकरांना नवीन कपडे शिवले आणि ते पोरग कपडे घातले, जसे कपडे घातले ते नवे, तसं ते चालक पडायचं, चालक पडायचं, चालक पडायचं. त्या बाईच्या बी लक्षात येईन, ती म्हणली यार झालं काय, आता चांगला होता, दिवाळीचा सण गेला, एवढा किती खेळला, किती फटाके वाजवले. चला म्हणजे डॉक्टरकडे नेलं, त्याने स्टॅथोस्कोप पाण्यात घातला आणि त्याला असं झोपवलं बेडवरती. बरं, डॉक्टर लोकांचे गंमत सांगतो. हे डॉक्टर लोक काय करतात, पेशंट जर गेलं का त्याला बेडवर झोपावणार, वय उताना, वय पालता, वय कानुडा, वय चिरपा, काळजी बाहेर उतर खाली, काय होत तुला, मग तो काय पाहिले. आणि ते डॉक्टरने पाहिलं त्याला, असेल करायला ना असं उभं धरलं. तर डॉक्टर मोठ्याने हसायला लागला. शिवाय म्हणे डॉक्टर, अरे माझं पोरगं पडून राहिलं, त्याला चालता येईन आणि तू खुशाल हसून राहिला. डॉक्टर म्हणला, आई साहेब तुम्ही याचे दोन्ही दगडे पॅनच्या एकाच पाख्यात घातले. नाही, त्याला नका हसू, आपली सुद्धा स्थिती तीच झाली. आपण तणानं मनानं प्रपंचच करायला लागलो, दोन्ही दगडे आपले एकाच पाख्यात गेले की नाही. मग असं एक काम करा, मनाचं तंगड परमार्थात टाका आणि तनाचं तंगड हे प्रपंचात टाका. मग बघा तुम्ही आपलं साध्य प्राप्त होतो की नाही. प्रपंचामध्ये राहून देखील चित्त बघाय, मन पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय आणि अकराव मन. मन इंद्रिय नाही बरं का, इंद्रिय तिथे शास्त्रकाराने त्याला इंद्रिय मानलं. बरं, हे असं मन असं ना गड्या, तुम्ही बाजारामध्ये जा बरं, बाजारात नोकर फिरा, अजिबात त्रास देणार नाही तुम्हाला. तुम्ही फक्त माळ घ्या ना, शिजा पायला बसा, कमन बी ठरलं, मन थारायला देत नाही. हे असं गमतीचं आहे पा, हे कल्पना सुद्धा चांगल्या करीत नाही. झोपलं जर ना भूताचे स्वप्न पडत, देव कधी आपल्या स्वप्नात, हे मन आहे ना, हे कल्पना सुद्धा चांगल्या करीत नाही. तुकोबाराय बोलले, परमार्थ करायची भावना तुमची कधी झालीच, आणि तुम्ही जर आले तिकडं तर खुशामत अगोदर मनाची करा. काय गोड प्रमाणे पाहणं, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न. फलद्रूप होतो आणि मन नसलं तुमचं सगळं कर्म वाया जातो पा, सगळं वाया जात. म्हणून खुशामत परमार्थात आलं ना का मनाची करायची. तसं तर सगळ्या इंद्रियाला आपण संध्याकाळी विश्रांतीला थांबलो ना, सगळ्या इंद्रियाला प्रश्न करायचा, सकल प्रश्न काय न वाचा मनसे इंद्रिया वा बुद्ध्यात मनावा प्रकोट. आपण म्हणतो की नाही, सकल प्रश्न सगळ्या इंद्रियाला, कानाला प्रश्न करा, डोळ्याला करा ना, या या वाचेला करा, हाताला करा, पायाला करा, कि बाबा दिवसभरामध्ये चांगलं काय काम केलं. डोळ्याला प्रश्न करा, चांगलं काही पाहिलंय का, का फक्त सात ते साडेतीन आपलं काय टायमिंग असतो. मी अजून सर
अगदी या व्यासपीठावर मी अजून पिक्चरच थिएटर पाहिलेलं नाही. पांडुरंग शपथ पाहिलंच नाही मी अजून कसं असतं. किती तास असतो तो? तीन, म्हणजे तीन ते सहा. या डोळ्यानं कधी चांगलं पाहिलंय का दादा? या कानानं कानानं चांगलं ऐकलं का? या कानाला प्रश्न करा, भगवंताचे गुणगान ऐकले का फक्त दुसऱ्याची निंदाच ऐकली? बरं, दुसऱ्याची निंदा ऐकायला माणसाला इतकी मजा वाटते ना गड्या, रसगुल्ले खाताना कमी आनंद येईल इतका दुसऱ्याची निंदा ऐकतं. बरं, शेजाऱ्याचं काय होईल ना तो कुणाच ठाऊक बा. शेजाऱ्याचं कधीच पटत नाही, पटलंच नाही. अरे राहायचं तरी किती दिवस आपण पाहुण्यासारखं आलो ना दादा. शेजाऱ्याशी नीट राहा, आपले प्रत्येक नाते सांभाळा, आपलं एकही नातं तुटणार नाही याची दक्षता घ्या. किती किती दिवस राहायचंय पाहुण्यासारखं आलो आपण, पण आपल्याला अंतकरण इतकं कच्च आहे ना आपलं. दुसऱ्याचं चांगलं झालं का याच्या पोटात गोळा उठला समजा. बरं, शेजाऱ्याचं तर नाहीच पाहतच नाही. अरे एक एक गंमत ऐका, ज्या दिवशी दुसऱ्याचं चांगलं झालं आणि आपल्याला चांगलं वाटलं का त्या दिवसापासून आपलं चांगलं व्हायला सुरुवात झाली समजा. समजायचं अंतकरण सात्विक सात्विकतेकडे चाललेलं आहे. दुसऱ्याचं चांगलं झालेलं आपल्याला चांगलं वाटलं का आपलं चांगलं व्हायला सुरुवात झाली. किती दिवस राहायचं आपल्याला इकडं? ए जीवन हे लकडी की नैया, लकडी की नैया, हे लकडी की नैया. आग लगे घट जाई, जीवन कर भजन करे भाई, जीवन दो दिन का भजन कर भाई, जीवन दो दिन का. ताली बजाते हो सर. माटी का खिलौना, जीवन जसं लहान लेकर खेळ खेळतात मातीचा खेळ आहे. खेळ संपला की मोडून टाकायची भाजी, तसं हे जीवनाला. हे जीवन हे मातीचा खिलौना, हे जीवन भजन कर भाई, भजन कर भाई. ये जीवन है कागज की कुड़िया, हवा चले उड़ जाई, हवा चले उड़ जाई. भजन करे भाई, जीवन दो दिन का. किती दिवस राहायचं दादा? प्रत्येक नाती सांभाळा ना, ऐका ना, आपल्या माय बापाची सेवा करा. का टाकून बोलतात त्यांना? नाही नाही चांगलं बोलता आलं तर निदान वाईट बोलू नका ना, म्हातारपणे त्यांना दुखू नका राहायला. आपल्या बहिणीला काय अपेक्षा असते? फक्त फक्त दिवाळीच्या सणाची. काय लागतं बहिणीच्या साडीला? एक बोलू का, जास्त श्रीमंत बहीण असली ना, भाऊ जर गरीब असला ना, लई काळजी असते हो त्या बहिणीला, लई काळजी असते. मी डोळ्यान पाहिलेला इतिहास आहे. ती ती बहीण जर निघाली दिवाळीच्या सणाला आली ना, 4-2 हजार रुपये घेऊन येते आपल्या बरोबर. तिला माहितीये माझ्या दादाचा प्रपंच फाटका,
त्याचा प्रपंच रस्त्यावर यायला नको. माझ्या लेकरांचे कपडे माझी साडी आहे नको याच्यावर भार पडायला. ती बहीण आल्यानंतर 2-4 हजार रुपये भावाला देते, दादा राहू दे तुझा प्रपंच फाटकाय. स्वतःच्या खर्चानं साडी घेते आणि आल्यानंतर अशा 100-200 बायांना बसून सांगते माझ्या भावानं साडी घेतली. काय झाकू ना ठेवते हो आपल्या भावाचं नाव आपल्या पाठीमाग शाबूत ठेवत असते. तिचं नाव बहीण आहे राजा. कसला प्रसंग आहे पहा ना. भिक्षा मिळू दिली नाही या समाजानं माऊली ज्ञानोबराय मुक्ताबाईला. एक दिवसचा प्रसंग आहे. भिक्षा मिळाली नाही, ज्ञानोबरायांची झोळी खाली आहे आणि माऊली मुक्ताबाईच्या समोर आहे, काहीच बोलत नाही. दोन्ही गुडघ्यात मुंडक घालत आणि माऊली रडताय. मुक्ताबाई माऊलीच्या जवळ जातात आणि सांगतात, दादा मी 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 नाही मागणार, जेवायला नाही मागणार दादा, पण रडू नको, नाही मागणार. असलाच प्रसंग आहे. मुक्ताबाई खापर आणायला जाते, विसोबानं खापर फोडलंय. सिद्ध बेटामध्ये येते आणि रडत बसते. त्यावेळेला माऊली येतात, सांगतात मुक्ते काय झालं, का रडते दादा? कधीतरी आई गेल्यानंतर माझ्या दादाची अपेक्षा पूर्ण करण्याची संधी मला मिळाली होती. मांडे खाण्याची इच्छा होती ना दादा तुझी, पण त्या विसोबानं खापर फोडून टाकलंय दादा. रडत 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 मुक्ती सिद्ध बेटामध्ये येते. माऊली सांगतात, मुक्ते रडायचं काय कारण आहे? जिचा दादा ज्ञानेश्वर आहे तिला रडायचं काय कारण आहे? वनव्यासारखे माऊली वागताय आणि पाठीवर मांडे बांधल्या जातात. काय प्रेम असतं बहिणीचं गड्या. म्हणून श्रीमंत बहीण आपल्या गरीब भावाला कधीच विसरत नाही. माझी श्रीमंत भावांना हात जोडून विनंती आहे की आपल्या गरीब बहिणीला कधीच विसरू नका गड्या, कधीच विसरू नका. विठाला विठाला घ्यायची परमार्थता आली ती मनाची. मन नसलं का तुमचं सगळं करणं वाया गेलं. एकदा परमार्थात मन आलं ना, आता एक काम करा, या मनाला दृढ करा. हेच तुकोबाला अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. पाषाण देव साधाया कारण. जाऊ द्या, थोडं इकडं तिकडं झालं, आपल्या आपल्यात ऍडजस्ट करून घ्यायचं. आपलं यायला नाही कळलं पाहिजे आणि यायच आपल्याला कळायला नको. याला ऍडजस्टमेंट म्हणजे आणि करावी लागते. ऍडजस्टमेंट कधी कधी करावी लागते. मला ते जालन्याला कीर्तन होत आणि एका पत्रिकेला माझं नाव होतं आशीर्वादामध्ये. बजाज नगर औरंगाबाद म्हणलं जाता जाता आशीर्वाद तिथं 2 मिनिटं भेटू आणि तसंच पुढं जालन्याला कीर्तन करता.
मी असं त्या लॉनच्या समोर गाडी गेली आणि गाडीतून उतरलो. तो पागोटा बांधलेला नवरीचा बाप असा मंडपाच्या दारात उभा होता. त्यांनी मला पाहिलं आणि वा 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 काय आमच्या ताईडीचं भाग्य, तुम्ही लग्नाला आलात. अरे येणारच होतो ना, आलात का? काय पायगुण आमच्या ताईडीचं. अरे म्हणलं येणारच होतो ना, तुला एवढा आनंद व्हायचं कारण काय ते सांग. म्हणे महाराज, जे नियोजित ब्राह्मण होते मंगलाष्टक म्हणण्याकरता, सकाळी त्यांच्या सासऱ्याचं मयत झालं. मला प्रश्न पडला, आमच्या ताईडीच्या लग्नात मंगलाष्टक म्हणणार कोण? मला दोनच येते. आता नाही म्हणावं तो इम्प्रेशनचा प्रश्न. पीटी मास्तर गंगा सिंधो सरस्वती यमुना आणखी एक येतो मला कार परस्परी करगळा. आता शेवट कुठ येत मला कोणतं लग्न आणि लग्न घटी. आता ते कुठे येत, आता काय करावं आपण. माझ्या बरोबर एक मित्र होता माझा, ऍडव्होकेट कुलकर्णी. कुलकर्णी म्हणजे कोण? ब्राह्मण. मी नवरीच्या बापाला म्हणलं मी एकदा नाही आलो, माझ्या बरोबर मित्र ना माझा कुलकर्णी. नवरीच्या बापानं तर 5 फूट उडी आणली. कुलकर्णी काय आमच्या ताईडीचं भाग्य, साक्षात ब्राह्मण देवता लग्न. त्यांनी मला असं जोरात चिमटा घेतो. मला म्हणजे तुल तरी दोन येते, मला एक काही येत नाही. तो मला म्हणे काय काळजी करू नको, करतो ऍडजस्टमेंट. ऍडजस्टमेंट सांगायचं आता मंगल असता का कुठं ऍडजस्टमेंट असते का? तो मला म्हणे काय काळजी करू नको. बरोबर. त्याने असा माईक धरला. आता असली सुंदर शिष्टी होती अशी, असा माईक धरला त्याने. त्यानं माईक हातात धरला म्या धोतर सावरली. म्या म्हणला याला एक तर मंगल असतच येत नाही, आणि हा का जर गाणे म्हणला दगड फेक झाली तर याच्या बरोबर होतो सापडायच नाही. त्याने असा माईक धरला आणि मी पळायला रस्ता सुद्धा पाहून ठेवला बोरवडी महाराज. त्याने असं धरलं माईक. अक्षदा मिळाल्या का सर्वांना? हो हो मिळाल्या. करायची का सुरुवात? गुरुदेव सुरुवात करा. लागलं लग्न. सरपंच बायकडाला मला म्हणे गुरु कुठ गेले. मी म्हणलं गडबड झाली डोकं धरला. मला म्हणे काय विद्वान पंडित आणणार हो, असे मंगल अष्टकच ऐकेल नाही. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राच, का ज्याचं काहीच कळत नाही त्याला समाज मोठा समज. असंच आहे ना, ज्याचं कळतच नाही ना त्याला लोक मोठं समजतात. ऐका ना, तुम्ही बालाजीला जातात, अनेक ठिकाणी दर्शनाला गेले असते, तुम्हाला पायाला स्पर्श करू दिला का त्या देवाने? पण आपण किती हलकटे पाहिलं. जे स्पर्श करू देत नाही आपण त्याच्याजवळ जातो. अरे जगाच्या पाठीवर कुठेही फिरा, माझ्या पंढरपूरच्या पांडुरंगासारखा पायाला स्पर्श करू देणारा देव तुमच्या जीवनात भेटलाय का? विठो माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा. एकदा पायाला स्पर्श केला की तिथून हलव वाटत नाही, म्हणून माणसं हलवण्याकरता माणसं ठेवले तिथं. आणि मग ते मला म्हणे काय विद्वान पंडित आणला, एक शेत देऊन टाकू का? म्हणलं देऊन टाक. म्हणे आता ते फळ भरायचं फळ. आता यानं कधी कर्मकांड केलं नाही. मला म्हणे जमल का? नाही म्हणलं जमल. तो अरे सगळे जागी असताना तो मंगल असत कोणला कळले? आणि ते फळ भरायचं टायमाला कोण जागी राहत? एकानं आणला असं घबिलं भरून दिसतो आणला आणि टाकला असा बाम नको. तो मला म्हणे अरे काय करायचं? नाही म्हणलं शेकायचं. इतकं करायचं ना ते फळ भरायचा कार्यक्रम. अशी सगळ्या झोपलेल्या जाणवच घरात झोपलेल्या राहत्या सगळ्या. त्याला म्हणलं जमल तुला.
तिथं काही कोणी जागी राहत नाही. एखादी माऊली जाती जाणवच घरामध्ये, हे मामी काकू आत्या नानी हे आग चला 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 उठा फळ भरायचं फळ भरत, या झोपलेल्या राहा त्यांना तशाच निघा त्या गुळला सुद्धा करीत नाही. चला बाई चला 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 तशाच निघा त्या मामीला तरी त्याचाच पाय घातला चटकाबाज लांब म्हणे आग काय ग म्हणे इसतोय पाय बाया मला कसा कळाना आता तिला इसतू कळा जात याचे मंत्र कळतील. अशी सुपारी ठेवली वेगवेगळे दोन चार व्यतिरिक्त साधे ठेवकार सुपारीला पाणी फिरवा. ऍडजस्टमेंट सांगायलो विठाला विठाला पुढं मन करी साधाया कारण एकवेळ संप्रदायाच्या नियमाप्रमाणे हाताने टाळी आणि मुखाने नमचिंतन करा विठोबार त्याप्रमाणे तुम्ही मनाची दृढता ठेवा. कशाप्रमाणे? तर दृष्टांत सांगितला. आपण मूर्ती बनवतो ना मूर्ती, जयपूरला जातो साडेतीन फुटाची मूर्ती बनवायची, साडेचार फुटाचा दगड घेतला जातो. तो म्हणतो अच्छी बना देंगे दुधिया पत्थर की, से 200 टाक्या घेतून कामाला सुरुवात करतो. ज्या दिवसापासून त्या मूर्तीला आकार द्यायला काम करायला सुरुवात केली त्या दिवसापासून तर काम पूर्ण होईपर्यंत किती टोले पडतात हो तिथं, लाखो घाव त्या मूर्तीला सोसावे लागतात. बरं समजा काम करता करता दिनेश महाराज असं नाकच गेलं इथून तिथे टाकून द्यावं लागेल ती कामात येणार नाही. जर समजा छंदीनं डोळ्याला आकार देता देता डोळा गेला तू पैसे घेऊन मतदान करताना काहीच वाटत नाही का? अरे पैसे घेऊन देह विकणाऱ्या स्त्रीमध्ये आणि पैसे घेऊन मतदान करणाऱ्या माणसामध्ये काय फरक आहे? जाऊ द्या आपला विषय नाही तो, पण दृढ राहा, फाटू नका, फुटू नका, चिरडू नका, दृढ राहा. बघा देवत्व प्राप्त होते की नाही, सहन करणं हा उपाय सगळ्यात चांगला. सहन करा, सहन करा, सहन करा. लोहाराचं दुकान माहिती आहे तुम्हाला काय असतं तिथं? गुलाबजाम, रसगुल्ले, फरसाण, ऐकून राहिले मी. भाता असतो, छन्नी, हातोडी, घन असतो, आयरन असते, आयरन. आणि ज्या वेळेला त्या त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन आहे, सरपंच साहेब आले, उद्घाटन करायला सुरुवात केली आणि सरपंच साहेबाने असं गंधामध्ये बोट बुडवलं आणि घनाला लावणार, घन नवीन होता, हातोडा नवीन आहे, छन्नी नवीन आहे, आयरन जुनी होती. आणि मग घनाला बोट लावणार तितक्यात त्या लोहाराने सांगितलं सरपंच साहेब अगोदर आयरनीला लावा. अरे असं काय रे ती जुनी आहे ना. पण सरपंच साहेब आमच्या पंजोबाने देखील आमच्या आजोबाचं शिक्षण या आयरनीवर केलंय. आजोबाने सुद्धा पोट भरलंय आमच्या वडिलांचं शिक्षण केलंय. वडिलांनी सुद्धा पोट भरलं माझं शिक्षण या आयरनीवर केलंय. 35 वर्ष झाले मी सुद्धा या आयरनीवरती पोट भरतोय. अजून सुद्धा आहे. किती दिवस टिकेल सांगता येणार नाही. मग ती जुनी हो म्हणले अगोदर आयरनीची पूजा करा, कारण आयरनीची पूजा केल्याशिवाय एक वेळेला आम्ही देवाचं नाव घेणार नाही पण तिची पूजा केल्याशिवाय जीवन सुद्धा करत नाही.
अगोदर आयरनीला गंध लावला, पूजा आटोपली, नंतर घनाला, हातोड्याला, सगळी सगळी पूजा आटोपली. आणि एक एक वाक्य विचारलं सरपंच साहेबांनी, का रे असं का हे सगळे नवीन आहे आणि आयरनच जुनी का? त्या लोहारानं दिलेलं इतकं मार्मिक उत्तर होतं, इतकं मार्मिक होतं. म्हणजे सरपंच साहेब, आतापर्यंत कितीतरी घन तुटले, कितीतरी हातोड्या, कितीतरी छन्नाबी भंगार मध्ये विकल्या, सगळं तुटले. आयरन तीच आहे. सरपंच साहेब विचारतात असं का हे तुटले आणि ती ती तशीच कशी? त्यावेळेला लोहारानं दिलेलं उत्तर मार्मिक आहे. एवढं घरी येऊन जा, कीर्तन नाही लक्षात राहिलं तरी चालेल. त्या लोहारानं उत्तर दिलं, सरपंच साहेब हे जे तुटले ना सगळे, हे घाव घालणारे होते आणि आयरन जर टिकले असेल तर ती घाव सहन करणारी होती. म्हणून टिकायचं असेल सहन करा, सहन करा, सहन करा. तुम्ही एक दिवस घरामध्ये देवता झाल्याशिवाय राहणार नाही. सहन करणं हा उपाय सगळ्यात चांगला. मग त्याप्रमाणे मनाची दृढता ठेवा त्या दगडाप्रमाणे. एक रामायणातला प्रसंग सांगतो आणि थांबतो. फार सुंदर राम रामकथा या देशाचा परिचय आहे. रामकथा, रामकथा आपल्या प्रत्येकाच्या घरातली कथा आहे गड्या. रामकथा अशी आहे, प्रत्येक जीवाला या रामकथेची गरज आहे. एक एक पात्र रामकथेतलं अलौकिक पात्र आहे. रामायणातले भाऊ पहा, भावानी भावाशी कसं वागावं हे रामकथा शिकवते. आताचे भाऊ आहे तू माझा भाऊ, पण खिशाला हात नको लावू. जावा जावा कशाय उर्मिला, श्रुत कीर्ती मांडव्या, आताच्या जावा तुझे नातलग आले तर पुरण, माझे नातलग आले तर वरण, हे भांडण्याचं कारण. रामायणातल्या जावा पहा दादा कशाय. या रामायणामध्ये 18 पद्म वानर होते. आता पद्म ही संख्या जवळची नाही, शिक्षक लोक आता ते शिकवत नाही. एकम, दहम, शतक, सहस्र, दसहस्र, लक्ष, दशलक्ष, आब्ज, दशलक्ष, खर्व, विखर्व आणि मग पद्म, असे 18 पद्म वानर होते. त्याच्यामध्ये एक गंधमादन नावाचं वानर होते. दोन तास झाले, तीन तास झाले, याची कैची सापडाली, कैची पवपवतो नाही, परेशान झाला. आणि टिकून दोन चार जण येत होते, कुमकुन समोर होते. आणि मग यांची भेट पडली, तो नाही म्हणे तिकडून आले. आणि ते म्हणले काय रे, त्या न्हायला म्हणे काय पाहतो, पाय ना गाड्या म्हणला, कसं तरी पोट पाणी चाललं होतं, एकच कैची होती, या पकड्याने श्वास घेतला, कैची आत आली. दोन तास झाले अजून कैची सापडाला. ते म्हणले अरे आमचे 8 दिवस झाले, एक खंडी उंट हरवले, अजून सापडत नाही, काय कैची तर घेऊन बसलाली काय. त्याचं कुंभकर्णाच्या बाबतीत आपलं डोकं चालत नाही. कुंभकर्णाने ते गंधमादन नावाचं वानर असं असं हातावर घेतलं, त्याचा सुगंध श्वास येत होता. आणि त्याला सांगितलं एक काम कर, या श्वासिक तेलावरती मी कितीतरी पैसे खर्च करतो, आत्तरच्या बाटल्या, अमूक धमूक, कोणते काय काय निघाले सेल टाका ते, त्याच्यावर कितीतरी खर्च करतो, एक काम कर तुला जीवदान देतो. तो म्हणला नाही. त्याने असं नरड धरलं गंधमादनाचं, नाही म्हणतोस, तुला जीवदान देतो, अजूनही विचार कर गंधमादना. तू एकच काम करायचं. म्हणे काय? रावणाचं म्हण. त्याने सांगितलं नाही म्हणणार. आणखी आणखी नरण दाबायचं कुंभकर्णाने, रावणाचं म्हण तुला जीवदान देतो. आणखी नरण दाबलं, कसा विस्करतोय गंधमादन, अजूनही तुला जीवदान देतो रावणाचं म्हण. त्याने सांगितलं नाही म्हणणार. आता नरण दाबलं, काही क्षणात मरणार आहे गंधमादन, अजूनही रावणाचं म्हण तुला जीवदान देतो. तो तो सांगतोय नाही म्हणणार. नरण दाबलं, अरे अरे रावणाचं म्हण शेवट शेवट विचारतोय, रावणाचं म्हण तुला जीवदान देतो, आता मरणार आहे तो. गंधमादन सांगतोय हे कुंभकर्णा, रावणाचं म्हणून जगण्यापेक्षा रामाचा म्हणून मरण्यात मला आनंद आहे. तशी मनाची दृढता ठेवा. तैसे राहे माझे बंदे, तैसे राहे माझे बंदे, तैसे राहे माझे बंदे, तैसे ता
अर्थ हा मनाचा आहे. तो मनालीच असावा दादा. एक दिवस इंगळी महाराज बोलले कीर्तनातून, परमार्थ वाढलेला दिसतो पण लांबी रुंदी वाढली, खोली कमी झाली. परमार्थाची मन राहिलं नाही ना. मी अशी कित्येक माणसं पाहिली, गळ्यात माळा नाही आणि हातात माळा आहे. तुळशीच्या माळा आहे ना, गळ्यात नाही पण हातात बांधलेल्या आहे. बरं, प्रमाण असं आहे का? तुळशी माळा हात आणि गोपीचंदन पाठा, प्रमाण कशी आहे? तुळशी माळ गळा आणि गोपीचंदन पिढी. बरं, परमार्थ याच्यामध्ये दादा मन नितांत गरज आहे. मन नसलं ना सगळं करणं वाया जातं. आपण हरिपाठ म्हणतो ना, हरिपाठ त्याच्यात काही चरण नाही, घोटळे करते. तिरगुण सार निर्गुण सार, शेवटचं चरण ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणजे अनंत जन्मनी, पुढे एक अभंग त्याचं शेवटचं चरण ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी वैकुंठ भवनी घर केली. आणि तिथं जर म्हणला अनंत जन्मनी पुण्य होय काल माग. पाचवा अभंग योग यागदी दि येलेले सिद्धी वयाची उपाधी दंभधर्म. पुढे एक अभंग तीर्थवर्थ नेम भाविन सिद्धी वयाची उपाधी करीसी जाणार. आणि तिथं जर का म्हणला धम्मधर्म काळा माग, काही काही तर सकाळी 6 हरिपाठ चालू होतो, संध्याकाळचे 6 ते हरिपाठ पुरा होत नाही. फर्स्ट रिवर्स नुसते अल्पाट्या मारित. मन नसलं ना का सगळं करणं. मन आलं परमार्थ फलद्रूप झाला. या मनाची गंमत सांगतो गाड्या, हे मन कल्पना सुद्धा चांगल्या करीत नाही. नाथ महाराजांची फार सुंदर ओळ आहे नाथ भागवत. आत्मसाक्षात्कार वीर कोणाचे चिन्ह करे दान मुख्य मनाचे गा. मनाचे मन पण आत्मसाक्षात्कार वीर कोणाचे चिन्ह करे जान मुख्य लक्षण मनाचे. मनाची दृढता परमार्थ फलद्रूप होतो. युद्धभूमीवरचा दृष्टांत देतात. माता मावल्यांकरता सती जाणाऱ्या स्त्रीचा दृष्टांत अभंगाच्या शेवटच्या चरणे. करून देखील चांगला परमार्थ करता येतो. प्रपंचात राहून फक्त मन परमार्थात असावा. प्रपंच कसा असावा एका श्लोकामध्ये सांगतो ज्ञानेश्वर सानंद सुदनम सुतस्य सुदिया कांता मृदोवासिनी सन्मित्र सदनम सुयोषितिरीशाद्या परा सेवका आतिथ्य शिव पूजनम मिष्टान पान ग्रहे
साधू संग उपासते सततम धन्य ग्रस्ताश्रमा। त्या ग्रस्ताश्रमाला धन्यता आहे की ज्या ग्रस्त ज्या घरातली माणसं सगळी आनंदी असतात, धन्य ग्रस्ताश्रमा। ज्या घरातली माणसं कमी बोलतात, गोड बोलतात, धन्य ग्रस्ताश्रमा। ज्या घरातली स्त्री गोड बोलणारी असते, हळू बोलणारी असते, धन्य ग्रस्ताश्रमा। ज्या घरातले सेवक प्रामाणिक असतात, धन्य ग्रस्ताश्रमा। घरात स्त्रीवर घर फार डिपेंड असतं दादा, नाही तर काही मावल्या अशा असतात ना, कमी बोलणाऱ्या आणि हळू बोलणाऱ्या, त्या ग्रस्ताश्रमाला धन्यता आहे। नाही तर काही मी या नांदगाव जवळ गेलो, त्यांनी मला सांगितलं म्हणजे चला घरी चहा घ्यायला, काय असतं कर्कशा संगती जीवनात नसेल, नाही तर केवढा मोठा बंगला असू द्या, केवढी मोठी गाडी असेल ना, काहीच काहीच कामाचं नाही तिथून, कर्कशा संगती नाही। आम्ही घरी गेलो त्याच्या चहा घ्यायला, आता अलीकडं प्रत्येक पती आपल्या पत्नी सगळं बोलताना हळू आवाजात बोलतो, काय भानगड कुण असतो, तो पाठीमाग गेला किचन रूम मध्ये, आता इतक्या हळूच सांगितल्यावर तीन मोठ्यान बोलायची गरज होती का, ती म्हण ठेवी लौकी मिळची दिसते, बराच वेळ झाला चहा तयार होत नाही, मी म्हणलं अहो जरा बघा, तो गेला बाबाला कुठं जायचं नांगरावर, म्हणलं इलावी ते आपल्याला नांगराला, पुढं बस मध्ये बसलो आणि एका सीटवर जागा होती म्हातारी जवळ, म्हणलं आई थोडीशी जागा, ती म्हातारी मला म्हणे तू मला आई कास काय म्हणला, म्हणलं आता बरं तुम्ही माझ्या आई सारखे आहे म्हणून आई म्हणलो ना, तुम्ही तरुण असता तुम्हाला ताई म्हणलो असतो, आका म्हणलो असतो, तुम्ही माझ्या आई सारखे म्हणून त्या बाई परत आईच म्हणतो, म्हणलं आता बरं आहे, त्या म्हातारीने मला इतकं तंग केलं, मी म्हणलं हा जागा देऊ नका पण मला तंग करू नका, मी पाठीमाग उभं राहिलो, 10-15 मिनिटं झाली गाडी पुढे गेली का त्या म्हातारीने म्हणा तुम्हाला आईच कास काय म्हणलं आता बरं आहे, दोन चार तरुण असे बाजूला होते, कुणीतरी सत्याची बाजू घेत असतं, देव त्याला बुद्धी देत असतो, ते म्हणे ओ आई ते महाराज तुम्हाला आई म्हणले ना का तंग करताय त्या महाराजाला, आई म्हणले त्याच्यात काय वाईट झालं, तुम्ही त्यांच्या आई सारखे म्हणून तुम्हाला आई म्हणले, ती ती म्हातारी त्याला म्हणे तुम्हाला काही हक्क नाही का, तुम्हाला कळतं का काही, तो महाराज मला काय म्हणला आई, महाराजाची कोण झाली आई आणि महाराजाच्या बापाची कोण म्हणलं, या म्हातारीनं मला 15 मिनिटात एवढं तंग केलं तर आयुष्यात त्या म्हाताऱ्याला काय सुख दिला असत, ज्ञानेश्वर Amen.
Hey, we call it a hundred times. I'm going to let it go.